जर तुमच्या स्मार्टफोनची बॅटरी लवकर संपत असेल आणि तुम्हाला ती पुन्हा पुन्हा चार्ज करावी लागत असेल तर या व्हिडिओमध्ये काही टिप्स दिल्या जातील ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या स्मार्टफोनची बॅटरी लाईफ वाढवू शकता. चला तर मग पहिल्या मुद्द्यापासून सुरुवात करूया. मोबाईलची बॅटरी वाचवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला सेटिंग्जमध्ये जाऊन मोबाईल फोनच्या सेटिंग्जमध्ये जाऊन वायफाय स्कॅनिंग आणि ब्लूटूथ स्कॅनिंग बंद करावे लागते. कारण ही बॅटरी वापरते. जर आपण ब्लूटूथ आणि वायफाय वापरत नसाल तर आपण ते बंद केले पाहिजे आणि त्यानंतर आपण लोकेशन बंद केले पाहिजे. जर आपण गुगल मॅप्स वापरत नसाल तर लोकेशनचा वापर मुळात गुगल मॅप्ससाठी केला जातो. म्हणून आपण ते बंद केले पाहिजे कारण हे देखील स्मार्टफोनची बॅटरी खर्च होते आणि त्यानंतर आपण NFC बंद केले पाहिजे. जर तुमच्या मोबाईलमध्ये NFC असेल कारण NFC मॅक्सिमम महाग फोनमध्ये पाहायला मिळते. ते महागडे फोन आहेत. NFC बॅटरी वापरते. जर आपण ते विनाकारण पार्श्वभूमीत ठेवले तर सोडा. मुद्दा दुसरा. बॅटरी वाचवण्यासाठी आपण स्मार्टफोनच्या होम स्क्रीनवर लाईव्ह वॉलपेपर वापरू नये. कारण लाईव्ह वॉलपेपर आपल्या स्मार्टफोनची होम स्क्रीन सतत रिफ्रेश करत राहतो, ज्यामुळे बॅटरीचा वापरही वाढतो. बॅटरी वाचवण्यासाठी नेहमी स्टॅटिक वॉलपेपर वापरा. नॉर्मल फोटो वापरा ज्यात हालचाल होत नाही. मुद्दा तिसरा. सर्वप्रथम आपल्याला बॅटरी वाचवणे आवश्यक आहे. साऊंड स्क्रीनला स्पर्श केल्यावर जो आवाज निघतो तो बंद करावा. कारण त्याचा आम्हाला काहीच उपयोग होत नाही. फक्त बॅटरी वापरते आणि आम्ही त्याच्याबरोबर आहोत. स्पर्श केल्यावर येणारी स्पंदने आणि त्याबरोबर आम्ही. हाप्टिक फीडबॅक कीवर्डवर अक्षर दाबल्यावर मिळणारा व्हायब्रेशन फीडबॅक आपण बंद केला पाहिजे, कारण जी व्हायब्रेशन असते ती कंपन तयार करण्यासाठी फोनच्या आत मोटर असते, ज्याला व्हायब्रेशन मोटर म्हणतात. त्या बॅटरीचा वापर खूप जास्त आहे. जेव्हा फोनचे व्हायब्रेशन बाहेर येते तेव्हा फोनची बॅटरी वाचवावी लागते. आपण स्पंदनेही बंद केली पाहिजे. फक्त कॉलसह कंपन चालू ठेवावे. रिंगटोन आणि जो व्हायब्रेशन आहे ते बंद केले पाहिजे जेणेकरून बॅटरीचा वापर कमी होईल आणि आपल्या फोनमध्ये बॅटरी असेल जास्त काळ टिकू शकतो. चौथा मुद्दा. बॅटरी वाचवण्यासाठी कधीही कोणत्याही प्रकारचे बॅटरी सेव्हर ॲप वापरू नका. कारण कुठल्याही प्रकारचे ऐप असते. आपल्या स्मार्टफोनची बॅटरी वाचवू शकत नाही कारण जेव्हा आपण ते डाउनलोड करता त्यामुळे तो तुमच्याकडून परवानगी घेऊन नेहमी बॅकग्राऊंडमध्ये धावत राहतो आणि जेव्हा तो नेहमी बॅकग्राऊंडमध्ये धावतो तेव्हा बॅटरी कुठून वाचवणार. म्हणूनच आपण कधीही कोणत्याही प्रकारचे बॅटरी सेव्हर ॲप्लिकेशन वापरू नये. बॅकग्राऊंडमध्ये तो बॅटरी कनेक्शन करत असल्याने बॅटरी कशी वाचणार. त्यामुळे आम्हाला कोणत्याही थर्ड पार्टी ॲपची गरज आहे. प्ले स्टोअर किंवा गुगल किंवा ॲप स्टोअरवरून बॅटरी वाचवण्यासाठी बसवू नये. जर तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर लाईक्स, शेअर्स आणि कमेंट्स मिळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटू.